सो इथे प्रीमियम अमाउंट जे आहे, ह्या प्रीमियमची टोटल आपल्याला करायची आहे. सो इथे इक्विटी शेअर्स अंडर प्रीमियम 4 लाख अँड अंडर प्रेफरन्स शेअर्स 75,000. सो दोघांची टोटल जी आहे 4,70,000. सिक्युरिटी प्रीमियम अंडर आपल्याला दाखवायचं आहे. So two securities premium 4,75,000 being the settle purchase consideration. मग purchase consideration असं ते settle करणार आहेत. जॉश लिमिटेड अकाउंट डेबिट टू इक्विटी शेअर कॅपिटल टू प्रेफरन्स शेअर कॅपिटल टू सिक्युरिटीज प्रीमियम. नेक्स्ट आशिषचे जे लायबिलिटीज ॲसेट अँड लायबिलिटीज आहेत ह्या टेकन ओव्हर केल्याची एंट्री करायची आहे. सो लँड अँड बिल्डिंग, प्लांट अँड मशिनरी, कम्प्युटर, स्टॉक, डेटर्स, बिल्स रिसिवेबल अँड बँक अकाउंट डेबिट. ज्या लायबिलिटीज आहेत त्यांना क्रेडिट करायचं आहे टू कॅपिटल रिझर्व, टू 10% डिबेंचर, टू सन्ड्री क्रेडिटर्स, टू बिल्स पेएबल अँड टू बिझनेस परचेस. आता जो कॅपिटल रिझर्व आहे ह्याला इथे क्रेडिट द्यायचं आहे नेहमी. being brought into books assets and liabilities taken over. आशिष लिमिटेड मध्ये ज्या काही ॲसेट लायबिलिटीज आहेत त्या आपण टेकन ओव्हर केलेल्या आहेत. नेक्स्ट एंट्री लिक्विडेटर्स ऑफ आशिष लिमिटेड. लिक्विडेटर्स ऑफ आशिष लिमिटेड डेबिट टू इक्विटी शेअर कॅपिटल टू प्रेफरन्स शेअर्स कॅपिटल अँड टू सिक्युरिटी प्रीमियम. जशी आपण जॉश लिमिटेड मध्ये ही एंट्री केली सेम तशीच करायची. सी द वर्किंग. See here in case of Ashish, we have calculated this purchase consideration and this is bifurcation. So equity shares जे आपल्याला एंट्री करायचे लिक्विडेटर्स परचेस कन्सिडरेशन सेटल केल्याची त्यामध्ये इक्विटी शेअर्स येणार आहेत 1,50,000. सी हिअर. सो इक्विटी शेअर्स 1,50,000 टू प्रेफरन्स शेअर्स कॅपिटल 1 लाख. सी हिअर. प्रेफरन्स शेअर्स कॅपिटल 1 लाख. आता हे आपण इथे बायफर्गेशन दाखवलेलं आहे बिकॉज या प्रीमियम अमाऊंट आहेत. ह्या प्रीमियम अमाऊंट आता घ्यायच्या नाही आहेत. प्रीमियम अमाऊंट सिक्युरिटीज प्रीमियम हेडिंग अंडर दोन्ही ऍड करून आपल्याला दाखवायचे आहेत. सो दॅट्स वाय लिक्विडेटर ऑफ आशिष लिमिटेड 6 लाख. आता हे 6 लाखचं परचेस कन्सिडरेशन कसं सेटल करणार तर इक्विटी शेअर 1,50,000 देन 15% प्रेफरन्स शेअर्स 1 लाख अँड सिक्युरिटीज प्रीमियम 3,50,000. सिक्युरिटीज प्रीमियम हिअर इथे प्रीमियम अमाऊंट जे आहेत ह्या सिक्युरिटी प्रीमियम हेडिंग अंडर आपल्याला दाखवायच्या 3 लाख प्लस 50,000 3 लाख 50,000. ज्या प्रीमियम अमाऊंट होत्या त्या आपण दोघांची टोटल करून तिथे रेकॉर्ड करतो. दॅट्स वाय 3,50,000. नेक्स्ट 10% डिबेंचर्स ऑफ जॉश लिमिटेड, 10% डिबेंचर्स ऑफ आशिष लिमिटेड डेबिट टू 15% डिबेंचर्स अकाउंट. काय म्हटलंय जॉश आणि आशिष लिमिटेड मध्ये जे डिबेंचर्स आहेत हे डिस्चार्ज केल्याची एंट्री दाखवायची आणि 10% जे डिबेंचर होते हे 15% मध्ये दाखवायचे. दॅट्स वाय जे आपण इथे कॅल्क्युलेशन केलेलं आहे डिबेंचर्स ह्या अमाऊंट ज्या ह्या आपण कॅल्क्युलेट केल्या ह्या घ्यायच्या आहेत. सो 10% डिबेंचर्स ऑफ जॉश लिमिटेड 20,000 अँड 10% डिबेंचर्स ऑफ आशिष लिमिटेड 10,000. इथे जॉश लिमिटेड 20,000 अँड आशिष लिमिटेड 10,000. त्यांना डेबिट करायचं आहे टू 15% डिबेंचर्स टू 15% डिबेंचर पर्सेंटेज चेंज झाले आणि दोघांची टोटल जे हे आपल्याला इथे दाखवायचे 30,000. हिअर जो स्टॅच्युटरी रिझर्व्ह प्रॉब्लेम मध्ये दिला असेल तर तो आपल्याला ऍडजस्ट केल्याचा दाखवायचा. स्टॅच्युटरी रिझर्व्ह 1,75,000 दोघांचाही टोटल करून आपल्याला एंट्री दाखवायची आहे. स्टॅच्युटरी रिझर्व्ह 1,20,000 त्याला सेटल करायचं आहे. So amalgamation adjustment reserve account debit 1,75,000 to statutory reserve 1,75,000. Next, capital reserve account debit 25,000 to goodwill being transfer goodwill to capital reserve. जे goodwill आहे हे capital reserve मध्ये ट्रान्सफर केलं जात आहे. So capital reserve account debit 25,000 to goodwill
25,000. सो इथे आपल्या ज्या जर्नल एंट्रीज आहेत ह्या झालेल्या आहेत. Now we have to prepare the balance sheet, vertical balance sheet in the books of Shilpa Limited. आपल्याला balance sheet जे ही इथे बनवायचे. Equities and liabilities. Then we have to prepare notes to account. First we will prepare the notes to account. Notes to account मध्ये आपण amount आधी put up करून घेऊया. First share capital under equity share capital. See here आपण adjustment बघायचे. Equity share capital किती आहे? Equity shares. First Josh Limited under बघूया. Equity share 2 lakh. So equity share किती आहे तिथे? 2 lakh. आता न्यू बॅलन्स शीट जे ही बनवताना दोन्ही जॉश लिमिटेड अँड आशिष लिमिटेड दोघांचे बॅलन्सेस एकत्र करून आपल्याला रेकॉर्डिंग करायचंय. सो इक्विटी शेअर्स 2 lakh and Ashish Limited under 1,50,000. See, in case of Ashish, equity share capital 1,50,000. And त्यांची टोटल जी आहे ही outer column ला आहे. So 2 lakh plus 1,50,000, 3,50,000. Then preference shares capital. तर preference shares capital पण सेम. दोघांचंही कन्सिडर करायचे. फर्स्ट जॉश लिमिटेड अँड देन आशिष लिमिटेड. Preference share capital 1,50,000 here. Preference shares capital 1,50,000. And in Ashish Limited, the preference share capital 1 lakh. So 1,50,000 plus 1 lakh, that is 2,50,000. And answer is 2,50,000. यांची दोघांची जी टोटल आहे ही आपल्याला आउटर कॉलमला घ्यायचे. 3,50,000 plus 2,50,000. Answer is 6 lakh. Next, reserve and surplus. Reserve and surplus under surplus under securities premium. Security premium. आता इथे सगळ्याचे जे काही प्रीमियम अमाऊंट आहेत ह्या एकत्र करून सगळ्या घ्यायच्या आहेत. सो फर्स्ट जॉश लिमिटेड मध्ये जे प्रीमियम अमाऊंट आहे दॅट इज 4 lakh. सो आपण 4 lakh जे इथे घेऊया. प्लस 4 lakh प्लस इथे प्रेफरन्स शेअर्स मध्ये सुद्धा इथे प्रीमियम आहे 75,000. प्लस आशिष लिमिटेड मध्ये प्रेफरन्स इथे 3 lakh. प्रीमियम दिसतं इथे 3 lakh. प्लस इथे प्रेफरन्स शेअर्स मध्ये पण दिसतं 50,000. आता सगळ्यांची टोटल करून इथे घ्यायची आपल्याला. जिथे जिथे प्रीमियम अमाऊंट होत्या त्या सगळ्याची प्रीमियमची आपण टोटल इथे घेतलेली आहे. दॅट्स वाय आपण सगळं बायफर्गेशन दाखवलं होतं. सो 4 lakh प्लस 7 lakh
Sorry, 75,000 plus 3 lakh plus 50,000, and the total is 8 lakh 25,000. टोटल अमाउंट इथे आपल्याला घ्यायची. देन स्टॅच्युटरी रिझर्व्ह, प्रॉब्लेम मध्ये स्टॅच्युटरी रिझर्व्ह दिलाय ना. येस. सो 1 लाख प्लस 75,000, 1 लाख 75,000 स्टॅच्युटरी रिझर्व्ह. आपण स्टॅच्युटरी रिझर्व्ह जो आहे हा ऍडजस्ट केलेला आहे. अमाल्गमेशन ऍडजस्टमेंट रिझर्व्ह अंडर 75,000. त्यांची टोटल जी ही आउटर कॉलमला घ्यायची, अँड द टोटल इज 8,25,000. नेक्स्ट लॉंग टर्म बॉरोइंग्स. लॉंग टर्म बॉरोइंग्स अंडर जे डिबेंचर्स आहेत, न्यू कंपनीमध्ये 15% डिबेंचर दिसत आहेत. सो दोघांची टोटल घेऊन आपल्याला घ्यायचं इथे. ती हिअर आपण आपण इथे टोटल डिबेंचर जे आहेत हे फाइंड आउट केलेले आहेत. सो 20,000 प्लस 10,000, 30,000 डिबेंचर्स. नेक्स्ट इज ट्रेड पेएबल. ट्रेड पेएबल मध्ये क्रेडिटर्स अँड बिल्स पेएबल दोन्ही येणार आहेत. क्रेडिटर्स अँड बिल्स पेएबल दोघांच्याही अमाऊंट ज्या आहेत हे आपल्याला घ्यायच्या तिथे. सो क्रेडिटर्स ची अमाऊंट होती creditors Josh Limited 1,10,000 and Ashish Limited 70,000. So 1,10,000 plus 70,000 दोघांचे ऍडिशन करायचे आपल्याला. 1,10,000 plus 70,000. So 1,80,000. And then bills payable. Bills payable ची आपल्याला टोटल करायचे. बिल्स पेएबल आपण इथे 1 लाख बिल्स पेएबल इथे 1,10,000 दिसतात, बट सगळीकडे बुक मध्ये जे कॅल्क्युलेशन आहे हे 1 लाखचं दाखवलेलं आहे. दॅट्स वाय आपण इथे 1 लाख कन्सिडर करतोय बिल्स पेएबल. सो 1 लाख प्लस 25,000, 1 लाख 25,000. टोटल जे ही आउटर कॉलमला त्यांची येणार आहे 1,80,000 प्लस 1 लाख 25,000, 3 लाख 5,000. नेक्स्ट इज टँजिबल ॲसेट्स. टँजिबल ॲसेट्स मध्ये प्लांट अँड मशिनरी, देन लँड अँड बिल्डिंग अँड कम्प्युटर हे ऍड होतील. टँजिबल ॲसेट्स अंडर प्लांट अँड मशिनरी, लँड अँड बिल्डिंग अँड कम्प्युटर. जॉश लिमिटेड अँड आशिष लिमिटेड दोन्ही कंपनीच्या अंडर ह्या ज्या ॲसेट्स आहेत त्यांच्या टोटल आपल्याला घ्यायच्या आहेत, आणि टोटल जे हे आउटर कॉलमला घ्यायचे आहे. सो प्लांट अँड मशिनरी 1,25,000 प्लस 1,50,000, टोटल जे हे आउटर कॉलमला घ्यायचे. सो 2,70,000. येस, लँड अँड बिल्डिंग 4 लाख प्लस 2 लाख, सो 6 लाख. देन कम्प्युटर 70,000 प्लस 10,000, 80,000. त्यांचे जे टोटल आहे हे आपल्याला आउटर कॉलमला घ्यायचे. 2,70,000 plus 6,000 plus 80,000, and the total is 9,50,000. Then inventories. Inventories under stock. स्टॉक जे आहे दोघांचाही इथे घ्यायचं आपल्याला. स्टॉक इन ट्रेड.
stock 1,50,000 plus 80,000. So stock जो है 1,50,000 plus 80,000. टोटल जे ही आउटर कॉलमला घ्यायची आहे 2,30,000. Then trade receivable. Trade receivable under debtors and bills receivable. Then inventories 1,50,000 plus 80,000, 2,30,000. Next trade receivable, debtors and bills receivable. Debtors Josh Limited plus Ashish Limited त्यांचे total जे हे घ्यायचे. So 1,10,000 plus 1,90,000 and the total is 3 lakh. Then bills receivable 90,000 plus 20,000 means Josh Limited plus Ashish Limited 1,10,000 आणि या दोघांची टोटल जे हे आउटर कॉलमला घेतली 4,10,000. Then cash and cash equivalents under bank balance. Bank balance problem मध्ये दिलेला आहे 60,000 plus 80,000 Josh Limited and Ashish Limited दोघांची टोटल आउटर कॉलमला घ्यायची 60,000 plus 80,000 so 1,40,000. And intangible assets. See, goodwill आपल्याला अराईज झालेलं आहे इथे. गुडविल 55,000. आता हे गुडविल जे आहे आपण सेटल इथे केलेलं दिसतंय. बिंग ट्रान्सफर गुडविल टू कॅपिटल रिझर्व्ह अकाउंट. गुडविल जे आहे हे ट्रान्सफर केलेलं आहे टू कॅपिटल रिझर्व्ह अकाउंट. तर कॅपिटल रिझर्व्ह किती होता तर 25,000 होता. मग 55,000 मधले 25,000 हे कॅपिटल रिझर्व्ह साठी गेलेले आहेत आणि रिमेनिंग अमाऊंट जेवढी आहे ही आपल्याला बॅलन्स शीटला दाखवायची आहे. सो दॅट्स वाय 55,000 मायनस 25,000 जेवढी अमाऊंट येते तेवढी आपल्याला इंटेंजिबल ॲसेट म्हणून दाखवायचे. सो 30,000. आता ह्या अमाऊंट जे आपल्याला नोट्स टू अकाउंट रे आपलं कम्प्लीट झालेलं आहे इथे. नोट्स टू अकाउंट आपलं कम्प्लीट झालंय. आता आपण बॅलन्स शीट मध्ये ह्या ज्या अमाऊंट्स आहेत या पुटअप करूया. शेअर कॅपिटल नोट नंबर घ्यायची तिथे नोट नंबर. शेअर कॅपिटलची नोट फर्स्ट होती सो शेअर कॅपिटल 6 lakh. नोट नंबर 1 6 lakh. Then reserve and surplus. Reserve and surplus note number 2 8,25,000. Then long-term borrowings note number 3 30,000. Then current liabilities under trade payable. ट्रेड पेएबलची अमाऊंट जेवढी आहे आपण बघूया किती येते. ट्रेड पेएबल 3,05,000. सो ट्रेड पेएबल 3,05,000. यांचे जे टोटल आहे हे आपण घेऊया. टोटल घ्यायचे टोटल आपल्याला मिळालेली आहे. आपण ऍसेट साइडची टोटल जे हे घेऊया. इथे टँजिबल आणि इनटँजिबल. सो फर्स्ट टँजिबल ऍसेट रेकॉर्ड करून घेऊया आपण. टँजिबल ऍसेट 9,50,000. 9,50,000 and intangible asset under goodwill 30,000. So 30,000 here and then
करंट ॲसेट्स अंडर इन्व्हेंटरीज, या इन्व्हेंटरीज आहेत ट्रेड रिसिवेबल अँड कॅश इक्विव्हॅलंट, ते आपण रेकॉर्ड करून घेऊया. सो आपण इथे अमाऊंट ज्या इथे घेतलेल्या आहेत, इन्व्हेंटरीज 2,30,000, ट्रेड रिसिवेबल 4,10,000 अँड कॅश इक्विव्हॅलंट 1,40,000. सो आपण त्यांचे ते टोटल घेऊया. सो हिअर इज अ टोटल आपली मॅच झालेली आहे आणि बॅलन्स शीट आपली इथे टॅली झाली आहे.